नमस्कार. आज मी तुम्हाला दाखवणार आहे झणझणीत मटणाचा साजूक तुपातला खिमा. चला तर मग आपण त्याची बघूया रेसिपी. अर्धा किलो खिमा घेतलाय. त्यात 1 चमचा हळद टाकायची आहे, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, 2 चमचे दही. आता आपल्याला हे दही टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे, मॅग्नेट करायला ठेवायचे. साधारण 1 तास आपल्याला हे मॅग्नेट करून ठेवायचे. 2 लहान चमचे आलं लसूण पेस्ट घालायची, तीही चांगली हलवून घ्यायची. त्यामध्ये ती चांगली मिक्स करायची आणि मग त्याच्यावर 1 तासभर मॅग्नेट करायला ती ठेवून द्यायची. आता आपला 1 तास झालेला आहे, हे चांगलं मॅग्नेट झालंय. आता आपण कढई ठेवूया गॅसवर कढई ठेवल्यानंतर 2 चमचे साजूक तुपाचे घालायचे. तूप जरा चांगलं तापून द्यायचंय. तमालपत्र टाकायचं, एकच पान टाकलं तरी चालतंय. त्यानंतर कांदा घालायचा आहे. 2 कांदे मी बारीक करून घेतलेले. चांगलं गुलाबी रंगावर परतून द्यायचा आहे कांदा. कांदा चांगला परतायचा आहे म्हणजे तो चांगला लागतो. कांदा चांगला आपला आता गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचे. 2 टोमॅटो चिरून घेतलेत मी, ते टाकायचे. त्यानंतर चांगलं मिक्स करायचं आहे टोमॅटो आपल्याला. त्याच्यात पुदिन्याची पानं मी घेतलीत बारीक चिरून, ती थोडी टाकायची. तीही चांगली मिक्स करून घ्यायची. 2 छोटे चमचे आले लसूण पेस्ट घालायची. तीही चांगली मिक्स करायची. आता थोडीशी हळद घालायची, लाल तिखट घालायचं, थोडासा काळा मसाला जो घरी असतो तो घालायचा आणि तो चांगलं सगळं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यात आता आपण मॅग्नेट केलेला जो खिमा आहे तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. कांदा आणि खिमा छानपैकी हलवायचा आहे, तो सगळा एकजीव करायचा आहे. चवीनुसार मीठ घाला त्यामध्ये. एक 5 मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवून वाफ येऊन द्यायची ती. आता आपली ही वाफ चांगली आलेली आहे. त्यामध्ये आपण 1 कप गरम पाणी करायचं आहे आणि त्यामध्ये ते टाकायचे. परत ते चांगलं पाणी आणि खिमा मिक्स करायचं आहे. पाणी आणि खिमा चांगला मिक्स झाला की आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक साधारण 20 ते 25 मिनिटं त्याच्यावर ते शिजून द्यायचं. आता आपले हे 30 मिनिटं झालेले आहेत. छान रंगही आलेला आहे आणि आपला खिमाही शिजत आलेला आहे. जरा तो हलवून बघायचा. पातळ असेल तर थोडं त्याचं पाणी त्याला आटून द्यायचं आहे. परत झाकण ठेवून त्याच्यावर थोडं पाणी आटून द्यायचं आहे. आता आपलं हे पाणी पण आटलेलं आहे. छानपैकी रंग पण आलेला आहे. खूपच छान झालेला आहे. आता तो परत एकदा जरा त्याला खालीवर करायचा आहे. झाला आपला तयार झणझणीत खिमा. आता हा खिमा पावाबरोबर पण खाल्लेला चालतो.
पोळीबरोबर पण खाल्लेला चालेल, कसाही खा, छान लागतो. करून बघा, खाऊन बघा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.